स्टॉप कर स्टॉप कर. तर नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश पाटील पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलवरती ऋषिकेश पाटील ब्लॉग्स. आणि आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितला होता, आपण ड्रोन उडून पाहिला होता आणि थोडा त्याच्यावरती एक्सपेरिमेंट करत होतो की त्याला ॲक्शन कॅमेरा लावून आपण बघणार होतो की कसा उडतो आणि कसा फुटेज येतो आहे. सो आपण रेडी आहेत आपल्या ड्रोनसोबत आणि आज त्याला सेटअप करणार आहोत आपला ॲक्शन कॅमेरा आणि पाहणार आहोत की कसा फुटेज देतो आहे तो आणि त्याचं ॲक्शन कॅमेरा लावल्यानंतरही त्याचं स्टॅबिलायझेशन वगैरे कसं होतं आहे की नाही प्रॉपर. चला सुरुवात करूया. आणि ड्रोन उडवताना आत्ता प्रॉपर जागा बघून उडवतो आहे आपण, कारण की गेल्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल ड्रोन आपला पाण्यामध्ये क्रॅश झाला होता. व्हिडिओ पाहिली नसेल तर वरती दिलेल्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये आपण जाऊन पाहू शकता. सो आज थोड्याशा सेफ जागेवर जाऊन उडून पाहू कसा उडतोय. तर आपला नॉईस प्ले ॲक्शन कॅमेरा आपण इकडे जॉईन करून बघणार आहोत. आज जॉईन करायला आपल्याकडे त्याचं कनेक्टर असतो तो तर नाही आहे. सो आपल्या इंडियन जुगाड पद्धतीने या लब्बरने आपण याला फिट करणार आहोत इकडे. आता तू हेच लाव ना, तू जा फक्त. सो आपण बऱ्यापैकी फिट करून तू इकडंच घे, या नाही ते दांडली दिसेल त्याच्यात. सो इकडे आपण अटॅच केलेला कॅमेरा बघू शकता, आपला फुटेज तो कॅप्चर करत आहे. स्वतःला वरती उडून बघू आपण की याचा वेट घेऊन हा उडतोय का, ॲक्शन कॅमेरा आपला उडतोय का आपला ड्रोन. एवढंच पण वजन नाही घे. चल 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 जाऊ दे. घे वर घे वर घे वर घे वर घे वर घे. हे भाई बंद कर. हो. सो इकडे ड्रोन आपला ॲक्शन कॅमेऱ्याचं वजन घेऊ शकत नाही. मे बी तेवढा पण वेट तो उचलू शकत नाही. आपण अजून एक ट्राय मारून नको ना, आपण अजून एक ट्राय मारून बघू थोडासा तरी वरती उडतोय का. हां चल कर चालू. स्टॉप कर स्टॉप कर. परत एकदा ट्राय करतोय कॅमेऱ्याची सर्व स्टेबिलिटी चेक करायला. नॉर्मल कॅमेरा फंक्शनॅलिटी प्रॉपर चालतंय का. अरे हा एक पात चालत नाही. काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय. सोड सोड. हा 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 घेतला पण नाही, वन साईड जातो रे. आय गेस त्याचा एक हे तुटलेलं आहे ना, म्हणून वाटतंय वन साईड जातोय. आपण सर्व पात्या काढून बघू. नाव वी हॅव डन सम चेंजेस. आपण त्याच्या दोन्ही साईडचे प्रोटेक्टर गार्ड काढलेत. मे बी तो एका प्रोटेक्टर मे बी 3 प्रोटेक्टर गार्ड होते म्हणून त्याचं थोडा बॅलेन्सिंग जात होता. सो आता 2 प्रोटेक्टरवरती उडून पाहू आपण उडतोय का.
स्टार्ट कर रे. नो नो नो, तरी पण एका साईडला होते. परत एकदा स्टार्ट मार. आय गेस आपल्याला पूर्ण दोन्ही प्रोटेक्टर काढूनच उडवला पाहिजे. एक साईडला तोल जातोय. नाही, सर्व काढून चेक करू आपण एकदा आता परत. पण सर्व प्रोटेक्टर काढलेत. आता परत एकदा चेक करू. कर चालू रे. कनेक्टिंग, लाईट ब्लिंक होत आहेत.